संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 1424 21। केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी रिफायनरीबाबत स्वतःच्या स्वार्थासाठी आपली भूमिका बदलल्याचा आरोप ठाकरे गटाचे नेते अतुलराव राणे यांनी आज पत्रकार परिषदेत केलाय। पाहूया काय म्हणाले अतुलराव राणे। नारायण राणेंनी रिफायनरीच्या मेळाव्याला, मोर्चाला तिथे जाऊन उपस्थिती दाखवली। लोकांना त्यांचं, कोकणातली जनता अतिशय सुज्ञ आहे, त्यावेळेला सुद्धा कोकणातल्या जनतेने त्यांच्यावरती कमेंट केले, तरी अतिशय प्रत्येक वेळेला स्वतःची भूमिका कधीच त्यांनी आजपर्यंत ठाम राहिले नाही। स्वतःच्या स्वार्थासाठी प्रत्येक वेळेला त्यांनी भूमिका ही आपली बदललेली आहे। आज भारतीय जनता पक्षाकडनं केंद्रीय मंत्रिपद मिळाल्यानंतर आज फक्त त्यांची भाटगिरी ही कोकणामध्ये राणे परिवार करतोय। स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या पदरामध्ये आज हे केंद्रीय मंत्रिपद टिकलं पाहिजे। अरे पण ते केंद्रीय मंत्रिपद घेतल्यानंतर तुम्ही तुमच्याकडे जे खातं आहे त्या खात्यासाठी तुम्ही काय केलं? त्या खात्याचा एकतरी व्यवसाय तुम्ही या जिल्ह्यात आणलात का? आज जे फॉक्सवॅगन मोठे कारखाने वेदांतासारखे गेले त्यावेळेला तुम्ही कुठे होतात? आज जर ही रिफायनरी जर विनाशकारी नाहीये तर मग आज ह्या गुजरातमध्ये किंवा राजस्थान त्या भागात का नेत नाहीत? तिथे पण समुद्र आहे, तिथे पण वाळवंट आहे, पण ही विनाशकारी आमच्या इथेच का? बरं, लोकांना जर खरोखर लोकांचं नुकसान होत नाहीये तर तुम्ही लोकांसमोर बसा आणि तुमची भूमिका मांडा। शासनाने भूमिका मांडावी। राणे प्रत्येक वेळेला सांगतायत की याला येऊन देणार नाही, त्याला येऊन देणार नाही। तुमचं स्वतःचं अस्तित्व आहे का या जिल्ह्यामध्ये? कोकणाचा सोडा, या जिल्ह्यामध्ये तुमचं अस्तित्व राहिलेलं नाही। तुम्ही पराभूत झालेले आहात। तुमचं स्वतःचं अस्तित्व नाही। तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या कुबड्या घेऊन आज राजकारणामध्ये जिवंत आहात। तुमचं अस्तित्व टिकवण्यासाठी धडपड करताय। तुमचा आमदार मुलगा हा स्टंटबाज आहे। आजपर्यंत या जिल्ह्यामध्ये कुठलाही काम हा करू शकलेला नाही, टक्केवारी गोळा करण्याव्यतिरिक्त। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।